हॅलो फूडीज, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज आपण आंब्याचा शिरा बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला हवं आहे 1 वाटी आंब्याचा गर, 1 वाटी दूध, 3 लवंग, कापलेले काजू बदाम, 1 वाटी साखर, 1 वाटी बारीक रवा आणि साजूक तूप. मध्यम आचेवर 5 चमचे तूप गरम करून घ्यायचे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये लवंग, एक वाटी बारीक रवा. रवा मध्यम आचेवर गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा गुलाबी झाल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी आंब्याचा गर घालून नीट मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी दूध घालून एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे. 1 वाटी गरम पाणी. नुसत्या दुधाने शिरा रवाळ राहतो, त्यामुळे आपल्याला इकडे पाणी घालायचं. मिश्रण आळून आल्यावर त्यामध्ये 1 वाटी साखर घालायची आहे. साखर विरघळल्यावर 1 लहान चमचा तूप घालायचं आहे. पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे. मिश्रण आळून आल्यानंतर गॅस बंद करून 5 मिनिटं झाकून ठेवायचे. आपला आंबा शिरा रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा. करून पहा, आवडल्यास कळवा आणि माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका.